निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शौर्यकथा भाग 1 लेखिका अनुराधा गोरे प्रकाशक विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग अभिवाचन स्वाती महाळंक प्रश्नांना भिडा व्हाईस ॲडमिरल मनोहर आवटी। गंमत अशी असते मॅडम की आपण बहुतेक भारतीय एखादी समस्या ठाकली प्रश्न उभा राहिला तर त्याला भिडायचं थेट आव्हान द्यायचं सोडून त्याला पाठ दाखवतो पळत सुटतो आणि माघार घेतो। फार फार तर थातुरमातुर उपाययोजना करतो। त्यांनी प्रश्न सुटल्यासारखा वाटतो पण प्रत्यक्षात गुंता अधिकच वाढतो। माणसाजवळ इच्छाशक्ती निश्चय आणि शिस्त असेल तर अशक्य काहीच नसतं। कुठलाही प्रश्न सहज सोडवता येतो। अनेक विक्रम ज्यांच्या नावावर नोंदवले गेले आहेत भारतीय नौदलाच्या इतिहासात ज्यांचं नाव गौरवानं लिहिले जाईल असं ॲडमिरल मनोहर आवटी सांगत असतात। आज वयाच्या 84व्या वर्षीही ते कामामध्ये व्यग्र असतात। देशात आणि विदेशात त्यांची फिरती सुरू असते। त्याचा पुरावा आपण पाहत असतो। याची देही याची डोळा। एक छोटेखानी खेडं फलटण सातारा जिल्ह्यातला एक दुष्काळी तालुका पर्जन्य छायेत येणारा खडकाळ जमीन गावात राजे निंबाळकर यांच्यामुळे बराच कायापालट झालेला। मात्र जरा मुलखाबाहेर आलं तर सर्वत्र माळरान। पण निवृत्तीनंतर ॲडमिरल मनोहर आवटी यांनी राहण्यासाठी याच गावाची निवड केली आणि तिथे उभा केला एक आदर्श। आता पावसात हिरवा दिसणारा भाग पाऊस थांबताच बनतो राखाडी करडा। दूरवर नजर टाकली तरी मोठे वृक्ष नजरेला पडत नाहीत। पाण्याचं दुर्भिक्ष आणि म्हणूनच प्रगतीला मर्यादा। मात्र खरं कारण माणसाच्या मनोवृत्तीत दडलेलं। मी ज्यांच्याकडे उतरले होते त्यांच्या घरापासून रिक्षानं अंतर होतं 10 ते 15 मिनिटं। डांबरी सडक नव्हतीच, रस्ता कच्चाच होता। काही वेळा रिक्षावाला रस्ता सोडून चक्क माळरानातून रिक्षा चालवत होता। आपल्याला मणक्याचा त्रास नाही हे केवढं सुदैव आहे असं मनामध्ये येत होतं। वाटेवर ना खेड्यात आढळणारे वृक्ष होते ना नदी नाले वा छोटे ओहोळ। पावसाचे दिवस होते म्हणून थोडी हिरवळ दिसत होती इतकंच। शेतं डुलताना वगैरे काही दिसतच नव्हती। सर्वत्र होता भकासपणा। मातीचं अस्तित्व नावालाच होतं। पठारावर साम्राज्य होतं पत्थरांचं। त्यातच मधून उभ्या राहणाऱ्या कॉन्क्रीटच्या इमारती नजरेत खुपत होत्या। त्यांच्या बांधकामाचं साहित्य अस्ताव्यस्त पसरलं होतं। नाही म्हणायला वेडी बाभळ मधूनच थोडी सुखावत होती। पुस्तकात वाचलेल्या दुष्काळी भागांच्या वर्णनाची मनामध्ये पुनरावृत्ती करत आम्ही एका फाटकापाशी येऊन पोहोचलो। आतमध्ये प्रवेश केला। आत एक आवार होतं 10 एकरांचं। नजर टाकाल तिथे दिसत होती हिरवाई। एक गाडी जाऊ शकेल एवढी वाट। वडाची झाडं स्वतः लावलेली। वटवृक्षांच्या रांगा कमानी करून आपलं स्वागत करतात। आसपासही आहेत विविध जातींचे वृक्ष दूरवरून आडून पद्धतशीरपणे लावलेले। स्वागताला उभी नजर पोहोचते तिथपर्यंत हिरवळ। विविध प्रकारच्या झाडांचं संमेलन। आमच्या रिक्षाशिवाय ना दुसऱ्या वाहनाचा आवाज ना माणसांचा गोंगाट। आम्ही एकदम स्तब्ध शांत। त्या शांततेचा भंग झाला मोरांच्या केकावलीनं। इतका वेळ पशुपक्ष्यांसाठी शापित वाटणाऱ्या भूमीवर चक्क मोरांचा आवाज।
आपण विचारात असताना समोर दिसते एक विहीर. एक नव्हे, 2. जरा आत आलं की समोर दिसतो जलाशय. काय असावं? तलाव, सरोवर की नदी? ज्वारी बाजरीच्या ओल्या पानांचा वास त्यांचं अस्तित्व सांगून जातो. लाल पांढऱ्या चाफ्याच्या फुलांचा झाडावर साज चढलेला असतो आणि झाडाखाली सडा पडलेला असतो. मग त्याला समांतर असणाऱ्या रस्त्यावरून आपण येतो एका टुमदार घरापाशी. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना फुलांनी बहरलेली झुडपं. आपण आश्चर्यचकित होतो. 10 मिनिटांपूर्वी गावातून इथपर्यंत पाहिलं ते खरं, की आता दिसतंय ते खरं फलटण? हा विचार मनात येतो ना येतो तो स्वतः आवटीसाहेब समोर स्वागताला हजर. घरात प्रवेश करत असताना गप्पांच्या ओघात आवटीसाहेब अगदी सहजपणे सांगून जातात, 1950 ते 1983 एवढी प्रदीर्घ सेवा केल्यावर मला 10 एकर जमीन देण्यात आली. माझी पत्नी, तिचे नातेवाईक फलटण जवळच्या विंचुर्णी इथले, म्हणून मी विंचुर्णी पसंत केलं. मॅडम, 30 वर्षांपूर्वी इथे आलो तेव्हा इथे काहीच नव्हतं. समोर होता एक छोटा ओढा. आसपासच्या इतर ओढ्यांप्रमाणे उन्हाळ्यात सुकणारा आणि पावसाळ्यात आपलं अस्तित्व दाखवणारा. इथे आल्यावर प्रथमतः स्वतःच्या पदरचे 2 ते 3 लाख रुपये खर्चून बांध घातला. तो समोर दिसतोय तो. समुद्राशी अख्खं आयुष्य जोडलं गेलं होतं. इतक्या वर्षांचं पाण्याशी असलेलं नातं असं नोकरी संपली म्हणून थोडंच संपवता येणार. प्रत्यक्ष सागराला इथे नाही आणता येत, पण इथे मिनी सागर तर मी बनवू शकतो. हाच विचार केला. ओढ्याचा प्रवाह अडवला गेला आणि झाला जलसागर तयार. अगदी घरासमोर एक मजली अगदी छोटं टुमदार घर आणि समोर नयनमनोहर जलाशय. त्याचा लाभ आसपासच्या शेतकऱ्यांनाही होतो. ठिबक सिंचन पद्धतीनं सारा आवार भिजवलं जातं. पत्नीनं स्वतःच्या हातांनी इथल्या वृक्षांना वाढवलंय. घराच्या आसपास पद्धतशीरपणे जंगल वाढवल्यानं स्थानिक पक्षी आले. शिवाय आवारात किमान 50 मोर तर आहेतच. याच जलाशयात एक छोटी नाव ठेवली आहे. व्यस्त दिनक्रमातून वेळ मिळताच बोटीतून फेरफटका मारतो. खूप मजा येते. प्रचंड महासागरावर विहरणाऱ्याला दुधाची तहान ताकावर भागवण्यासारखा हा प्रकार असला तरी एक नक्की, निवृत्तीनंतर दर्यावर्दीपणाच्या मूळ पेशाशी नातं तर ठेवलंच, पण दुष्काळावर मात कशी करावी हे या उदाहरणांवरून इतरांना दाखवूनही दिलं. पोपटराव आणि अण्णा हजारे यांच्याप्रमाणे ग्रामसुधार कार्यक्रम हाती घ्यायला त्यांना वेळ नव्हता, पण हजारो शब्दांचं काम त्यांच्या एका कृतीनं झालं. जहाज बांधणी, विविध संस्था, प्रशिक्षण कार्यक्रम, जागतिक जलसफरींचं आयोजन, औरंगाबाद प्रिपरेटरी स्कूलची स्थापना अशा अनेक नौदलाच्या मोहिमांना प्रेरणा देणं आणि भारताचा सन्मान वाढवणारे विषय ते हाताळत होते. आजही देशविदेशात त्यांना बोलावलं जातं. त्यांचा सल्ला मानला जातो. 1971च्या युद्धात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. नुकतेच ते कोरियावरून परतले आहेत. कोरियानं अवघ्या 6 महिन्यात प्रचंड महाकाय अशा 3 नौका बांधल्या आहेत. आपल्याकडे हे घडलं नसतं हे 100% सत्य. म्हणूनच पुस्तकाचा शेवट करताना त्यांचंच शल्य सांगावं असं वाटतं. ते म्हणतात, आमच्याजवळ सर्व काही आहे. नाही ती फक्त इच्छाशक्ती, दूरदृष्टी, निश्चय आणि संकल्प, आणि जोडीला शिस्तीचा अभाव. आमच्या तरुणांनीच काय, पण सर्वांनीच या गुणांची कास धरायला हवी. प्रश्नांना भिडायला हवं. एखादं काम करायला, हाती घ्यायला वय व व्यवसाय महत्वाचा नसतो, तर त्यासाठी लागते विजिगीषू वृत्ती. अ विल टू विन हेच खरं. मग महासत्ता होण्याचं स्वप्न फारसं दूर राहणार नाही. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.